गेल्या अनेक वर्षापासून बहुचर्चित व प्रतीक्षित असलेला ओसरगाव टोलनाका सोमवार दिनांक 17 ऑगस्टपासून सुरू करण्यात येणार असल्याचे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून जाहीर करण्यात आले होते. 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजल्यापासून हा टोलनाका सुरू होणार होता. यात जिल्ह्यांतर्गत नोंदणी असलेल्या वाहनांसाठी 50% सवलत देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. मात्र सोमवारी 17 ऑगस्ट रोजी हा टोलनाका प्रत्यक्ष सुरू होऊ शकलेला नाही. टोल नाक्यावर संबंधित कंपनीचे काही कर्मचारी तैनात आहेत. मात्र टोल सुरू करण्यात तांत्रिक समस्या असून निश्चित टोल आकारणी कधीपासून सुरू होईल हे माहीत नसल्याने संबंधित कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले. त्यामुळे ओसरगाव टोल नाका नेमका किती दिवसात सुरू होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.